ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। गर्भाशय मुखाच्या कर्करोगापासून संरक्षण मिळवण्यासाठी HPV लसीकरण अत्यंत प्रभावी आणि सुरक्षित आहे। जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जिल्ह्यातील पात्र वयोगटातील मुलींना त्यांच्या सुरक्षित आरोग्यासाठी HPV लसीकरण करून घेण्याचे आवाहन केले। नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग। केंद्र व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार जिल्ह्यामध्ये 14 वर्षे वयोगटातील मुलींसाठी HPV लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे। आपल्याकडे महिला दिनाचे औचित्य साधून या मोहिमेचा राज्यस्तरीय शुभारंभ करण्यात आलेला आहे। त्यानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही मोहीम पुढील 3 महिने राबवण्यात येणार आहे। ज्या मुलींनी वयाची 14 वर्षे पूर्ण केलेली आहेत आणि ज्यांची 15 वर्षे वयाची पूर्ण झालेली नाहीत, अशा सर्व मुली यासाठी पात्र आहेत। या मोहिमेत ग्रॅडासिल 4 क्वाड्रिव्हॅलंट HPV ही लस सर्व शासकीय आरोग्य संस्थांमध्ये मोफत देण्यात येईल। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व पात्र मुलींच्या पालकांनी आपल्या पाल्याचे लसीकरण करून भविष्यातील गर्भाशय मुखाच्या कर्करोगापासून त्यांना संरक्षित करावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे। धन्यवाद।